Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. कणकवली नगरपंचायतनं गेल्या मागील 5 वर्षात उत्कृष्ट काम केलंय, त्यामुळेच कणकवली नगरपंचायतीचे महाराष्ट्रात नाव झालंय. कर वसुलीमध्ये प्रथम क्रमांक मिळालाय. त्यामुळे आमदार नितेश राणे यांनी नगरपंचायतचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, मुख्याधिकारी यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. तसेच इतर नगरसेवकांचे, अधिकारी, कर्मचाऱ्यांचंही कौतुक केलं. कणकवली नगरपंचायतीनं नागरिकांसाठी उत्कृष्ट काम केले, त्यामुळे भविष्यात फिर एक बार कणकवली में बीजेपी सरकार असा नारा कणकवलीचे नागरिकच देतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आमच्या कणकवली नगरपंचायतला राज्यस्तरीय पुरस्कार महाराष्ट्र सरकारच्या वतीने जाहीर झालेले आहेत आणि त्यासाठी मी कणकवलीचे आमचे कार्यसम्राट असे नगराध्यक्ष समीर नलावडेजी, आमचे अभ्यासू आणि अनुभवी असे उपनगराध्यक्ष बंडू हरणेजी आणि आमच्या रिझल्ट ओरिएंटेड आणि कार्यतत्पर असे आमचे मुख्याधिकारी तावडेजी आणि माझ्या कणकवलीचे सर्व नगरसेवक आणि सगळे कर्मचारी, अधिकारी या सगळ्या जणांचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. कारण का ज्या कॅटेगरीमध्ये त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत ते पुरस्कार मिळवणं हे कुठल्याही नगरपंचायत आणि प्रशासनाला तसं सोपं नसतं. त्यासाठी कारभार तसा असला पाहिजे. कारभार जनतेच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करणारा असला पाहिजे. आणि 5 वर्षा अगोदर आम्ही जेव्हा कणकवली नगरपंचायतीच्या प्रचाराच्या निमित्ताने जनतेमध्ये फिरत असताना जो जनतेला सन्मान्य राणे साहेबांनी एक विश्वास दिलेला की माझ्या विचाराची तुम्ही नगरपंचायत द्या आणि कणकवलीला एक आदर्श शहर म्हणून माझे लोकप्रतिनिधी करून दाखवतील, हा जो शब्द माझ्या नेत्यांनी, आमच्या नेत्यांनी कणकवलीच्या जनतेला दिलेला तो शब्द माझ्या सहकार्याने शब्दापलीकडे जाऊन कृतीतून खरा करून दाखवलेला आहे आणि त्याची नोंद आमच्या महाराष्ट्र सरकारने घेतली आहे. ज्या कॅटेगरीमध्ये ह्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्याच्यामध्ये पुरस्कार मिळणं ही फार अभिमानाची गोष्ट आहे, ज्याच्यातून राज्य सरकारला महसूल जमा होऊ शकतो. घरपट्टी, पाणीपट्टीची रिकव्हरी करणं हे कुठल्याही प्रशासनाला सोपं नसतं. एकंदरीत आमच्या नगराध्यक्ष आणि त्यांच्या टीमवर जनतेचा असलेला विश्वास, तावडेजी आणि त्यांच्या टीम ज्या पद्धतीने जनतेचे प्रश्न हाताळते, म्हणून कणकवलीच्या शहराच्या जनतेला आपली घरपट्टी, पाणीपट्टी वेळेवर भरण्याचा कुठलाही कमीपणा वाटला नाही. आम्हाला सेवा मिळते आहे, आम्हाला चांगल्या सुविधा मिळत आहेत, म्हणून आम्ही आमची घरपट्टी, पाणीपट्टी वेळेत भरणार. हे जे काही पोषक वातावरण विकासाचं असतं ते सगळं श्रेय माझ्या नगराध्यक्ष आणि त्यांच्या टीमला जातं, तावडेजी आणि त्यांच्या टीमला जातं. या 5 वर्षामध्ये असंख्य आमच्यावर राजकीय आरोप झाले,
पण कोणीही ते राजकीय आरोप सिद्ध करू शकले नाहीत. मला एक फार अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे की ह्या 5 वर्षामध्ये आमच्या ह्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, त्यांच्या सगळ्या नगरसेवकांच्या टीमवर एक पण भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही. कोणीही त्यांना आम्ही या विषयामध्ये ह्या लोकांना फसवलं असा एकही आरोप करण्याची हिंमत पण आमच्या विरोधकांना झाली नाही. त्या उलट या 5 वर्षामध्ये आमची कणकवली किती बदलली आहे ती खुल्या डोळ्यांनी आज जनता पाहू शकते. म्हणजे हवेत कुठल्याही गोष्टी न बोलता आज आमच्या कणकवलीमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या निमित्ताने आज उभी आहे. आणि मोठ्यातल्या मोठे लोक, आमचे प्रतिस्पर्धी आणि सगळीच लोकांची मुलं आज त्या शाळेमध्ये दर्जेदार शिक्षण घेत आहेत. जो मोठ्या प्रमाणामध्ये लोक कोल्हापूर, पुण्याकडे आपले मुलांना पाठवायचे ते आज कणकवलीमध्ये राहूनच त्या शाळेमध्ये शिकत आहेत. शिक्षणाबरोबर कणकवलीमध्ये जो त्या शाळेच्या निमित्ताने एक विकास आजूबाजूच्या परिसरात झालेला आहे, घरांचे दर वाढलेले आहेत, पायाभूत सुविधा निर्माण झाल्या आहेत, रोजगार निर्मिती झाली आहे, तो वेगळाच विषय आहे. या 5 वर्षामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून धबधबा असेल, रस्त्यांचं जाळं असेल, महत्त्वाचं म्हणजे जे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचा पहिला टप्पा ज्यांनी भूमिपूजन केलं त्यांनीच उद्घाटन केलेलं आहे. दुसरा टप्पा लवकरच सुरू होणार आहे. त्याचबरोबर जानवली गावाला आमच्या कणकवलीकडे जोडण्यासाठी जो पूल प्रस्तावित आहे त्याचीही मान्यता काही दिवसामध्ये भेटेल आणि तेही काम सुरू होणार आहे. सरकार पातळीवर आमचं हे सरकार आल्यानंतर जवळपास 23 कोटीची निधी, त्याच्यामध्ये पहिली 10 कोटी आम्हाला मिळालेली आहे. दुसरे जे 13 कोटी ते लवकरच उपलब्ध होतील. म्हणजे निधीमध्ये आम्ही कुठे कमी पडलेलो नाही आहे. ह्या 5 वर्षामध्ये विकासाची कामं तर एक बाजूला, पण त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पण आमच्या नगरपंचायतच्या टीमने जिल्ह्यामध्ये 1 नंबर काम केलेलं आहे. कणकवली महोत्सव असेल, होम मिनिस्टरसारखे कार्यक्रम असेल, खाद्य महोत्सव असेल, म्हणजे यादी एवढी मोठी आहे की एका तासात संपणार नाही. एवढे मोठे कार्यक्रम जे कणकवलीकरांनी कधीच अनुभवलेले नव्हते ते आमच्या ह्या टीमने पूर्ण करून दाखवलेले आहेत. कोणालाही आमच्या नगरपंचायतीमध्ये जे पाऊल टाकतात त्यांना कोणालाही खाली हात कधीच जायला संधी भेटत नाही. अशी चांगलं काम आमच्या नगराध्यक्षांनी त्यांच्या टीमने केलेले आहे. घराचे दाखले असेल, व्यापाऱ्यांना आधार असेल, अन्य बाबीमध्ये संरक्षण असेल, म्हणजे लोकांच्या या मतदारांच्या परीक्षेमध्ये आमची कणकवली नगरपंचायतची टीमनी 100% मार्क मिळवले असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आज मी त्यांना अभिनंदन करण्यासाठी मी आलेलो आहे. 5 वर्षामध्ये त्यांनी आम्हाला असंख्य संधी दिली आहे अभिनंदन करण्याची. आणि आता 5 वर्षाच्या शेवटीमध्ये राज्य सरकारची नोंद आमच्या नगरपंचायतच्या कामाने राज्य सरकारने नोंद घेतली आहे. मला विश्वास आहे कणकवलीची जनता आमच्या सगळ्या कामांचा अनुभव घेतल्यानंतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये फिर एक बार कणकवली में बीजेपी की सरकार असा नारा जनताच देईल आणि परत एकदा आमच्या ह्या टीमला
संधी देईल एवढा मला ठाम विश्वास आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.